या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाइफ टाइम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय सकाळच्या टॉप न्यूज। बांदा शहरातील मच्छी मार्केट ते मुंबई गोवा महामार्गाला जोडणारा बोगद्यातील रस्ता रहदारीच्या दृष्टीने महत्त्वाचा असून या रस्त्याचं खडीकरण आणि डांबरीकरण पावसाळ्यापूर्वी करावं अशी मागणी बांदा उपसरपंच जावेद खतीब यांनी जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अनिल आवटी यांच्याकडे केली आहे। जावेद खतीब ग्रामपंचायत सदस्या श्रेया केसरकर, शैलेश केसरकर यांनी सावंतवाडी इथं भेट देत निवेदन सादर केलंय। पोलीस सेवा संघटना महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुखपदी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अमित वेंगुर्लेकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे। पोलीस सेवा संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत डोंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब कोकितकर यांच्या अध्यक्षतेखाली इंटेलिजन्स ऑफिसर यांनी गुरुवारी पदाधिकारी यांच्या सर्वसाधारण सभेमध्ये या महाराष्ट्र संपर्क प्रमुखपदी अमित वेंगुर्लेकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे। राज्यात पुन्हा एकदा राजकीय घडामोडींना वेग आलाय। विरोधी पक्षनेते अजित पवार यांच्या भाजपात जाण्याच्या चर्चा रंगल्यात। दरम्यान महाराष्ट्रात भाजपकडून ऑपरेशन लोटस सुरू असल्याचा दावा माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलाय। अशातच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंवर केलेली टीका पृथ्वीराज चव्हाण यांनी लाईक केली आहे, त्यामुळे राज्यात पुन्हा खळबळ माजली आहे। गेल्या काही दिवसांपासून सोन्याच्या दरात घसरण दिसून येते, त्यामुळे सोने खरेदी करणाऱ्यांना खूप मोठा दिलासा होता। मात्र आता अक्षय तृतीया 2 दिवसांवर असताना सोने महागल्याचं दिसतंय। सोन्याच्या दरात 200 रुपयांची वाढ झाली आहे। गुड रिटर्न्स या वेबसाईटनुसार 22 कॅरेटसाठी 10 ग्रॅम सोन्याची किंमत 56,050 रुपये, तर 24 कॅरेटसाठी 61,150 रुपये, तर 10 ग्रॅम चांदी 776 रुपयांमध्ये। यमनची राजधानी साना इथे एका कार्यक्रम झालेल्या चेंगराचेंगरीत 78 लोकांचा मृत्यू झाला। या दुर्घटनेत 13 जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत। राजधानीत बुधवारी रात्री उशिरा आर्थिक मदत वितरित करण्यासाठी एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता। हुती चालित गृह मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार सानाच्या मध्यभागी असलेल्या जुन्या शहरात शेकडो गरीब व्यापाऱ्यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात जमले असताना चेंगराचेंगरी झाली। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाइफ टाइम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।